हिवाळीत परतीच्या पावसाने शेतकऱ्यांच्या हिरव्या स्वप्नांची राख रांगोळी केली. कापणी केलेल्या पिकांचे प्रचंड नुकसान झाले. दरम्यान पंचनाम्याची नाटके करीत बसण्यापेक्षा शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई द्या आणि एकरी 50,000 रुपयांची आर्थिक मदत करा या मागणीसह स्वाभिमानी शेतकरी संघटनेने जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर जोरदार आंदोलन केले. काळपटलेली व सडकी पिके घेऊन पोहोचलेल्या आंदोलकांना पोलिसांनी प्रवेशद्वारावरच अडवल्यामुळे बराच वेळ तणाव निर्माण झाला होता. अशातच जिल्हाधिकारी निरुपमा डांगे यांनी आंदोलकांना बायपास करीत सिंदखेड राजा दौऱ्याकडे रवाना झाल्याचे कळताच आंदोलक अधिक आक्रमक झाले होते. परंतु जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर दिलीप पाटील भुजबळ यांनी मध्यस्थी केली आणि जिल्हाधिकारी निरुपमा डांगे परतल्यावर त्यांनी आंदोलकांचे निवेदन स्वीकारून सकारात्मक चर्चाही केली. यावेळी आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करून त्यांची सुटका केली. या आंदोलनात राणा चंदन, प्रशांत डिक्कर, भगवानराव मोरे, बबनराव चेके, श्याम अवठे, सतीश मोरे, शेख रफिक शेख, करीम आदी शेकडो पदाधिकारी, कार्यकर्ते व शेतकरी सहभागी झाले होते. सुद्धा शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला पाहिजे आणि इतर शेतकऱ्यांना पंचनाम्याची नाटकं न करता त्या ठिकाणी सरसगट हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. याच्यासाठी आज आम्ही सोयाबीन, संत्रा, सोयाबीन, ज्वारी, मक्याची कणसं घेऊन आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे गेलो. परंतु जिल्हाधिकाऱ्यांना आम्हाला भेटूसुद्धा दिलं नाही. त्या ठिकाणी जिल्हाधिकारी आमचं आंदोलन सुरू असताना बाजूने निघून गेले, परंतु ते भेटलेसुद्धा नाही आम्हाला. आणि आमचं म्हणणं होतं की आमचं म्हणणं ऐकून घ्यावं, शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं, ते सुद्धा ऐकून घ्यायला तयार नाही. या राज्यामध्ये मागच्या वर्षी बुलढाणा जिल्ह्यामध्ये 6,800 रुपयांची रक्कम मंजूर झाली, ती सुद्धा रक्कम अनुदानाच्या रूपाने मिळालेली नाही. जून महिन्यातल्या अतिवृष्टीची रक्कम सुद्धा अजूनपर्यंत मिळालेली नाही. मग आता ही पंचनाम्याची नाटकं करता कशाला? जर तुम्हाला खरंच द्यायचं असेल तर सगळ्याच शेतकऱ्यांचं सगळंच नुकसान झालेलं आहे. सरसगट 150,000 रुपये नुकसान भरपाई द्या, तरच शेतकरी वाचू शकतो. अन्यथा शेतकरी किड्यामुंगीसारखा आत्महत्या करेल. आमचं या प्रशासनाला सांगणं आहे, एका बाजूला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना मुख्यमंत्री कुणाचा होणार याच्यात बैठका घेण्यात व्यस्त आहे, परंतु शेतकऱ्यांच्या अश्रू पुसायला यांना वेळ नाही. सरकार कुणाचंही येऊ द्या, प्रशासनाने ही जबाबदारी घेतली पाहिजे आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली पाहिजे.